नमस्कार, कोनिचिवा. सो 30 मार्च 2025 ला आम्ही फुशिमी इनारी ताइशा आणि नारा या 2 जागांना भेट देण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे आम्ही साधारण सकाळी 8 वाजता क्योतोच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. आम्हाला फुशिमी इनारीकडे घेऊन जाणारी जी लोकल ट्रेन होती त्याची तिकीट्स खरेदी करायची होती. जपानमध्ये इंडिव्हिज्युअल तिकीट्स खरेदी करायच्या 3 पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आहे ती म्हणजे तुम्ही ऑनलाईन तिकीट्स खरेदी करू शकता. जे तिकीट गेट आहे तिकडे तुम्ही QR कोड मिळतो, बुकिंग झाल्यानंतर तो दाखवू शकता, किंवा तुम्हाला जे तुमचं तिकीट आहे त्याची फिजिकल कॉपी प्रिंट करायला लागते. जी दुसरी पद्धत आहे ती आहे ते म्हणजे JRचं जे तिकीट काउंटर आहे तिकडे तुम्हाला एक टोकन नंबर घ्यायला लागतो. जसा तुमचा नंबर अनाऊन्स होतो तसं तुम्ही तिकीट काउंटरच्या इथे पोहोचून जी काही तुमची माहिती आहे, तुम्हाला कुठली वेळ तुमच्यासाठी योग्य आहे आणि तुम्हाला कुठे जायचंय ती तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना सांगता. ते तुम्हाला ही तिकीट्स प्रिंट करून देतात. पण ही पद्धत जी आहे ती आम्हाला थोडी वेळखाऊ वाटली. तिसरी आणि झटपट होणारी जी पद्धत आहे ती आहे ती म्हणजे तिकीटची जी मशीन्स आहेत तिकडे तुम्ही जाता आणि तुम्ही स्वतःच तिकीट्स खरेदी करता. सो तिथे जपानीशिवाय आम्हाला चायनीज आणि इंग्रजी असे काही ऑप्शन्स दिसले. जे काही पैसे आहे ते तिकडचे जे बॉक्स आहे तिकीट मशीनच्या त्याच्यामध्ये प्लेस करता आणि मग तुम्हाला तुमचं तिकीट जे काही एक रिसीट आहे या दोन्ही गोष्टी तुम्हाला मिळतात. जे तिकीटचं मशीन आहे तुम्हाला ATM मशीन सारखंच आहे असं वाटू शकतं. सो तिकीट मशीन वरून आम्ही तिकीट खरेदी केल्यानंतर तिकीट गेट पास करून जे प्लॅटफॉर्म होता त्या मार्गाला आम्ही लागलो. पण आमच्या प्लॅटफॉर्मवर पोहोचायच्या आधी आम्हाला असं दिसलं की तिथे एक छानशी अशी बेकरी आहे. सो आम्ही तिकडून 2 प्रकारचे क्रॉसॉ खरेदी घेतले. एक होता माचा चॉकलेट क्रॉसॉ आणि दुसरा होता आल्मंड चॉकलेट क्रॉसॉ. आणि ह्या दोन्ही क्रॉसॉन्स मध्ये चॉकलेटचं फिलिंग होतं. सो जे दोन्ही क्रॉसॉ होते एकदम अफलातून होते, फ्रेशली बेक्ड होते. जे फ्लेवर्स होते हे दोन्ही व्यवस्थित फ्लेवर जाणवत होते. स्पेसिफिकली माचा क्रॉसॉ बद्दल बोलायचं झालं, माचा जो असतो तो मूळतः थोडा असा कडवट असतो. पण जे क्रॉसॉ होते त्याच्यामध्ये त्या माचाचा फ्लेवर होता पण कडवटपणा अजिबात नव्हता. जपानमध्ये लोक रस्त्यावरून चालता चालता ज्या लोकल ट्रेन्स असतात त्याच्यामध्ये आतमध्ये बसून कुठल्याही प्रकारचे खाणं हे ते खात नाहीत. ते रूड देखील समजला तो. सो म्हणून मग आम्ही वेटिंग रूम मध्येच आमचा ब्रेकफास्ट जो आहे तो केला. 5 मिनिटांमध्येच जी आमची ट्रेन होती तर ती आली. ही जी आम्ही ट्रेन होती ती आम्ही नारा लाईन वरची चूज केली होती आणि ती लोकल ट्रेन होती. मग आम्ही ट्रेन मध्ये आत शिरलो आणि तिकडे आत शिरल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की अरे बापरे, या ट्रेनला खूप जास्ती गर्दी आहे. साधारण तो रश आवरचाच ही वेळ होती. सगळी गर्दी असून पण ट्रेनमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंगाट, आरडाओरडा, कुठल्याही प्रकारचा आवाज नव्हता. लोक मोस्टली त्यांची स्वतःची कामं करत होते किंवा मोबाईल फोन्स, टॅबलेट्स यूज करत होते किंवा शांत पणे झोपलेले होते, बेसिकली रेस्ट करत होते. रेल्वेच्या आतमध्ये आम्हाला ही जी ट्रेन आहे ती नक्की कुठल्या कुठल्या स्टेशन्सवर थांबणार आहे ह्याबाबतच्या वेगवेगळ्या अनाउन्समेंट ज्या होत्या त्या चालू होत्या आणि त्या जपानी भाषेसह इंग्रजी आणि चायनीज अशा इतर भाषांमध्येही त्या घोषणा चालू होत्या. जे आमचं कंपार्टमेंट होतं रेल्वेचं त्याच्यामध्ये पण काही ज्या सीट्स होत्या तर त्या प्रायोरिटी सीट्स म्हणून कन्सिडर केलेल्या होत्या. बेसिकली ह्या ज्या सीट्स असतात तर त्या जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा अपंग असतील तर त्यांच्यासाठी या सीट्स आरक्षित असतात. ट्रेनमध्ये तेव्हा हीटर पण चालू होते कारण टेम्परेचर तेव्हाचं साधारण असं एक 10 ते 12 डिग्री होतं. सकाळी 8 ते 9च्या अराउंडची वेळ असल्यामुळे ट्रेनमध्ये जे हीटर चालू होते त्याच्यामुळे आतमधलं वातावरण होतं ते पण उबदार होतं. ट्रेन चालू झाल्यानंतर साधारण 5 ते 6 मिनिटांमध्येच आम्ही आमचं जे स्टेशन होतं ते होतं इनारी स्टेशन. तिथे आम्ही येऊन पोहोचलो. इनारी स्टेशन मधून बाहेर पडल्यानंतर लगेचच आम्हाला फुशिमी इनारी ताइशा दिसत होते. फुशिमी इनारी ताइशा ह्याच्याबद्दल बोलण्याच्या आधी मी सर्वप्रथम शिंतो म्हणजे काय हे सांगते. तर शिंतो हा जपानचा मूळ धर्म आहे. या धर्माचा कोणी संस्थापक नाहीये किंवा या धर्माशी संबंधित असा कुठलाही विशिष्ट धर्मग्रंथही नाहीये. जपानमध्ये हे जे ताइशा असतात तिथे कामींची पूजा केली जाते किंवा हे ताइशा जे असतात कामींसाठी बांधले गेलेले असतात. कामी या शब्दाचा जो पहिला अर्थ आहे तो म्हणजे देवदेवता. कामी शब्दाचा अर्थ देवदेवता इथपर्यंतच मर्यादित नाहीये. निसर्गामधले हे जे सगळे विविध घटक आहेत जसे की सूर्य, चंद्र, पाणी, हवा त्यांच्यामध्येही आत्मा किंवा स्पिरिट आहे त्यांनाही
कामीचा दर्जा हा देण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त कामी हे तुमच्या घराण्यातले गेलेले पूर्वज देखील असू शकतात. 1946 पर्यंत जपानमध्ये जे सम्राट होऊन गेले त्यांनाही कामी याचा दर्जा दिला गेलेला आहे. अर्थात हे सम्राट जिवंत कामी होते. हे जे वेगवेगळे कामी आहेत त्यांच्या बरोबरचे आपले नाते टिकून राहावे, ते अधिकाधिक दृढ व्हावेत आणि त्यांचे जे काही आशीर्वाद आहेत ते कायम आपल्या पाठीशी राहावेत, ह्याच्यासाठी हे जे ताईशा असतात त्याच्यामध्ये प्रार्थना केली जाते किंवा वेगवेगळे इतर विधीही केले जातात. त्यांना फूड ऑफरिंग्सही दिले जातात. फुशिमी इनारी ताईशाला फुशिमी इनारी ताईशा असं का म्हटलं गेलेलं आहे? फुशिमी हा जो शब्द आहे तो हे दाखवतो की ही जी ताईशा आहे फुशिमी या क्योतो मधल्या भागामध्ये आहे. ताईशा याचा इंग्रजीमध्ये अर्थ होतो श्राईन. ताईशा जे आहे ते शिंतो धर्माचे प्रार्थनास्थळ आहे. इनारी हा जो शब्द आहे तो एक संक्षेपित शब्द किंवा शॉर्ट फॉर्म आहे इनेनी नारू किंवा इने नारी या शब्दाचा. हे जे दोन्ही शब्द आहेत ह्याचा जपानी भाषेमध्ये अर्थ होतो तांदळाचे उत्पन्न. तर यावरून स्पष्टच आहे ही जी फुशिमी इनारी ताईशा आहे त्याच्यामध्ये इनारी ओकामी अर्थात तांदळाची जी कामी आहे तर त्याची पूजा केली जाते. तांदूळ हे आहारातले एक मुख्य धान्य असून अशा ज्या इनारी श्राईन्स आहेत तर त्याची जपानमधली साधारणतः संख्या ही 30,000 किंवा त्याच्याही पेक्षा जास्ती आहे. आणि फुशिमी इनारी ताईशा ही या सर्व इनारी ज्या ताईशा आहेत त्यांच्यातली प्रमुख ताईशा आहे. इसवी सन 770 मध्ये ही जी ताईशा आहे याची स्थापना झाली आणि ह्याच्या स्थापनेमागची जी कथा आहे ती देखील रंजक आहे. इरोगुनो हातानो मिची ह्याने जो राईस केक होता त्याच्यावर बाण चालवला होता. जेव्हा तो बाण ह्या राईस केकला लागला तेव्हा त्या राईस केकचे रूपांतर हे एका राजहंसामध्ये झाले. तो राजहंस उडत उडत गेला तो इनारी डोंगर जो आहे तर त्याच्या शिखरापर्यंत. हा शुभ संकेत झाला म्हणून मग तिकडे तांदूळाचे उत्पन्न आहे तर ते झाले आणि म्हणून मग तिकडे ही श्राईन जी आहे ती बांधण्यात आली. त्या श्राईनला फुशिमी इनारी ताईशा नाव दिले गेले. इनारी स्टेशन मधून बाहेर आल्यानंतर जेव्हा आम्ही फुशिमी इनारी श्राईन पर्यंत पोहोचलो तेव्हा आम्हाला भव्य असे या श्राईनचे तोरी हे गेट दिसून आले. ही जी तोरी गेट्स असतात ती प्रत्येक श्राईन समोर किंवा प्रत्येक ताईशा समोर तुम्हाला दिसून येतात. त्यांना शिंतोमध्ये पवित्र मानलं जातं. ती बाहेरचे विश्व आणि श्राईन ह्यांच्यामधली जी रेषा आहे तर ती स्पष्ट करतात. आणि आम्हाला असं पण दिसलं की खूप सारे जे पर्यटक होते किंवा तिथले स्थानिक लोक होते तोरी गेट ओलांडून श्राईन पर्यंत पोहोचण्याच्या आधी किंवा श्राईन पाहून झाली आता आणि आता आम्ही बाहेर येतोय तर हे बाहेर येण्याच्या आधी श्राईन समोर वाकत होते किंवा बाव करत होते. हे ज्या टोरी गेट्स असतात हे तुम्हाला बेसिकली श्राईन पर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात म्हणून मग त्यांना आदर दाखवण्यासाठी बाव करत होते. तोरी गेट ओलांडल्यानंतर थोडं पुढे आम्ही चालत गेलो आणि त्याच्यानंतरच आम्हाला भव्य असं रोमन गेट दिसलं. सो हे जे गेट आहे हे तोयोतोमी हिदेयोशीने 1589 मध्ये या गेटचं दान केलेलं आहे. ते करण्यामागचं जे प्रयोजन होतं ते होतं की त्याने त्याच्या आईच्या स्वास्थ्यासाठी ह्या श्राईन मध्ये प्रार्थना केली होती. आणि रोमन गेटच्या जवळच तुम्हाला कोल्हे जे आहेत त्याच्या मूर्त्या दिसून येतात. त्याचं कारण हे आहे की ह्या श्राईन मध्ये जी देवता किंवा जी कामी आहे जिची पूजा केली जाते इनारी ओकामी तर ह्या देवतेचे किंवा ह्या कामीचे कोल्हे हे मेसेंजर समजले जातात. आणि इनारी ओकामी प्रमाणेच हे जे कोल्हे असतात यांचं स्वरूप देखील अभौतिक असतं. पण एका प्रकारे जे मेसेंजर्स आहेत त्यांना आदर दाखवण्यासाठी हे जे मूर्ती आहेत किंवा हे जे स्टॅच्यूज आहेत हे उभारले गेलेले आहेत. सो रोमन गेट ओलांडल्यानंतरच त्याच्या बरोबर समोरच आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिसला जी होती प्रार्थना करायची जागा अर्थात वर्शिप हॉल. ह्याला जॅपनीज मध्ये हायदेन असं म्हणतात. आणि मंदिरामधले जे वेगवेगळे कार्यक्रम असतील किंवा ज्या काही सामूहिक प्रार्थना असतील त्या हा जो प्लॅटफॉर्म आहे तिथे त्या आयोजित केल्या जातात. आणि हा जो हायदेन आहे तिकडे सर्वसामान्य लोक प्रवेश करू शकतात. हायदेनच्या लगेचच समोर आम्हाला होन्देन म्हणजे मेन हॉल दिसला. हा जो मेन हॉल असतो त्याच्या आतमध्ये गोशिंताई असतात. तर गोशिंताई म्हणजे काय तर ते रिच्युअल ऑब्जेक्ट्स असतात. मग ते आरसा असू शकतो किंवा एखादी तलवार असू शकते. तर हे जे कामी असतात तर त्यांचं जे स्वरूप असतं तर ते अभौतिक असतं. आणि असं मानलं जातं की हे जे गोशिंताई आहेत किंवा हे जे रिच्युअल ऑब्जेक्ट्स आहेत जसं मी आधी म्हटलं आरसा किंवा स्वोर्ड इत्यादी ह्यांच्यामध्ये हे कामी जे असतात ते वास करतात. आणि हा जो मेन हॉल असतो त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक जे असतात तर ते प्रवेश करू नाही शकत. या हॉलमध्ये केवळ शिंतो प्रीस्ट किंवा त्यांना जपानी भाषेमध्ये कान्नुशी असं म्हटलं जातं
तेच प्रवेश करू शकतात, पण तेव्हाच प्रवेश करू शकतात जर का कुठले त्यांना विधी करायचे असतील तरच. होन्देन किंवा मेन हॉल ह्याला रोप्स बांधलेले आम्हाला दिसून आले, त्याला शिमेनावा असं म्हणतात आणि ते बऱ्याच वेळेला तांदूळाच्या पेंढ्यापासून बनवलेले असतात. त्याच्या मागचं जे प्रयोजन असतं, त्याची जी कारणं असतात ते दोन असतात. एक कारण म्हणजे हे जे शिमेनावा असतात हे त्या श्राईन्सचं पावित्र्य राखून ठेवतात आणि जे दुसरं कारण असतं ते म्हणजे शिमेनावा हे कुठल्याही प्रकारची नकारात्मकता दूर करतात. मेन हॉल किंवा होन्देन समोर बरेचसे पर्यटक असू देत किंवा स्थानिक लोक असू देत, जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की नेमकी कुठल्या प्रकारे प्रार्थना करायची असते तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे जर का 5 येनचा कॉइन असेल तर प्रेफरेबली ते 5 येनचं कॉइन किंवा इतर जर का कुठलं कॉइन असेल तर ते मेन हॉलच्या समोर जी दानपेटी आहे त्याच्यात तुम्ही दान करता. त्याच्यानंतर तुम्ही 2 वेळेला बाव करता, त्याच्यानंतर 2 वेळेला टाळ्या वाजवता. त्याच्यानंतर तुमची जी काही प्रार्थना असेल किंवा जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्ही कामी समोर बोलून दाखवता आणि त्याच्यानंतर तुम्ही परत एकदा बाव करता. फुशिमी इनारी तायशामध्ये तांदळाचे उत्पन्न हे चांगले यावे ह्यासाठी प्रार्थना तर केलीच जाते, पण त्याचबरोबर व्यवसायात किंवा उद्योगधंद्यामध्ये प्रगती व्हावी, उन्नती व्हावी, घरादाराचे रक्षण व्हावे, ट्रॅफिकमध्ये रक्षण व्हावे, त्याचबरोबर कला क्षेत्रामध्ये देखील उन्नती व्हावी, ह्या विविध कारणांसाठी सुद्धा प्रार्थना केली जाते. प्रार्थना करून झाल्यानंतर बरेच लोक हे तिथल्या जवळच्याच ऑफिसमध्ये गुड लक चार्म्स किंवा ॲम्युलेट खरेदी करत होते. त्याचप्रमाणे ओमिकुजी देखील खरेदी करत होते. तर ओमिकुजी हा भविष्य सांगणारा एक कागद असतो. खरेदी करून झाल्यानंतर तुम्ही हा कागद वाचता आणि जर का भविष्य चांगलं असेल तर बरेचसे लोक हा कागद स्वतःबरोबर घेऊन जातात. पण काही कारणास्तव जर का भविष्य चांगलं नसेल तर हा कागद जो आहे तो श्राईनच्या जवळच एखादं झाड असेल, इतर कुठल्या वस्तू असेल तर त्यांना हा कागद बांधला जातो, जेणेकरून हे जे वाईट भविष्य आलेलं आहे त्याच्यापासून संरक्षण किंवा त्याची काळजी हा कामी घेईल अशी अपेक्षा असते. मेन हॉल पासून पुढे आल्यानंतर आम्हाला या फुशिमी इनारी श्राईनचे मुख्य आकर्षण दिसले, ते होते सेन्बोन तोरी अर्थात हजारो तोरी गेट्स. ही जी तोरी गेट्स आहेत ह्यांच्यासाठी भगवा हा रंग वापरला गेलेला आहे. त्याची कारणं जी आहेत ती मुख्य 2 आहेत. एक म्हणजे भगवा रंग हा नकारात्मकतेला दूर करतो आणि दुसरं म्हणजे जी खामी आहे इनारी ओखामी, ती तांदळाचे उत्पादन असू देत किंवा व्यवसायातली भरभराट असू देत किंवा कला क्षेत्रातली प्रगती असू देत, हे जे आशीर्वाद स्वरूपामध्ये ह्या क्षेत्रांमध्ये जी काही भरभराट घडवून आणते तर ते ह्या भगव्या रंगामधून दर्शवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ही जी सर्व तोरी गेट्स आहेत ती वेगवेगळ्या व्यक्तींनी किंवा वेगवेगळ्या कंपन्यांनी आपल्या व्यवसायात उद्योगधंद्यामध्ये भरभराट व्हावी ह्या अनुषंगाने जी काही प्रार्थना केली आहे तर त्याच्या संबंधीचे दान असे म्हणून ती दान करण्यात आलेली आहेत. आणि ही जी तोरी गेट्स दान करायची जी पद्धत आहे ती जपानच्या इतिहासामध्ये एदो पिरियड हा एक काळ आलेला आहे, तेव्हा ही पद्धत सुरू झाली होती. ज्यांनी ही तोरी गेट्स दान दिलेली आहेत त्या सर्वांची नावं तुम्हाला या तोरी गेट्सवर दिसून सुद्धा येतील. सो ही जी सर्व तोरी गेट्स आहेत ती डोंगरभर पसरलेली आहेत आणि या डोंगराचं नाव जे आहे तर ते इनारी आहे. त्यामुळे हा जो इनारी यामा आहे म्हणजे इनारी डोंगर तो फुशिमी इनारी श्राईनचाच एक भाग आहे. तर बरेचसे पर्यटक जे आहेत ते ह्या श्राईनला अजून एका कारणासाठी भेट देतात, ते म्हणजे ह्या श्राईनवर तुम्ही ट्रेकिंग करू शकता. पायथ्यापासून ते शिखरापर्यंत आणि परत असा जो संपूर्ण ट्रेकिंगसाठी जो वेळ लागतो तो साधारण 2.5 ते 3 तास आहे. आणि ह्या ट्रेकिंगच्या दरम्यानच तुम्हाला एक पॉइंट येतो ज्याला योत्सुचुगी पॉइंट असं म्हणतात. त्याच्यावरून तुम्हाला संपूर्ण क्योतो शहर हे बघता येऊ शकतं. फुशिमी इनारी श्राईनला भेट दिल्यानंतर आम्ही परत इनारी स्टेशन पर्यंत पोहोचलो आणि तिथून मग आम्ही तिकीटं काढून आमचा नाराच्या दिशेने असलेला जो प्रवास आहे तो सुरू ठेवला. नारामध्ये पोहोचल्यानंतर एक घटना घडली होती जी थोडीशी भीतीदायक होती आणि काही सेकंदांसाठी मी तरी ऍटलीस्ट जोरात किंचाळणार होते, पण त्याच्याबद्दल ह्याचा पुढचा भाग येतोय त्याच्यामध्ये सांगते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद. जर का तुम्ही या सिरीजचा पहिला भाग पाहिलेला नसेल तर तो तुम्ही आमच्या चॅनलवर नक्कीच बघू शकता. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायला देखील विसरू नका. धन्यवाद.